नमस्ते. मी हंडी पनीर दाखवते आहे, म्हणजेच कढई पनीर. त्याचं साहित्य दाखवते. हे 200 ग्राम पनीर आहे, त्याचे तुकडे करून घेतले आहे. आता याच्यासाठी आहे ना, ही अर्धी वाटी दही घेतला आहे. हे पाणी आहे, म्हणजे आपल्याला अर्धा कप पाणी वापरायचं आहे. त्याच्यासाठी आहे ना, हे 2 छोटी छोटी टोमॅटो घेतले आहे. हे 2 कांदे घेतले आहे बारीक चिरून. त्याच्यासाठी अद्रक लसूण आहे ना, अशी मी खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेली आहे. हे मीठ आहे चवीपुरतं, आणि हा आहे ना मसाला आहे, कोकणी मसाला. आणि हे कोथिंबीर आहे, तेजपत्ता आहे थोडासा, आणि एक हिरवी मिरची, आणि हळद आहे, आणि हे तेल आहे. आता मी तुम्हाला कसं करायचं ते दाखवते. आता गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये मी पहिलं तेल ओतते. आता त्याच्यामध्ये हा कांदा टाकते. हा कांदा आहे ना चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅस फास्ट करायचा. कांदा आहे ना थोडा लवकर भाजेल म्हणून थोडासा आपण मीठ टाकायचं पहिला. मिठाने कांदा आहे ना लवकर भाजतो. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना लाल मिरची पावडर टाकायची अर्धा चमचा. हळद टाकायची थोडीशी. हा कोकणी मसाला आहे ना, माझा तिखट आहे, त्याच्यामुळे मी अर्धा चमचा वापरला. तुम्ही आता मिरची मसाला म्हणजे लाल मिरची पावडर वापरत असाल ना, तर 1 चमचा वापरायचा. धना पावडर 1 चमचा, मिरची मसाला 1 चमचा, आणि गरम मसाला असा वापरायचा थोडा थोडा सगळा. आता याच्यामध्ये मी कोकणी मसाला टाकलाय ना, म्हणून त्याच्यामध्ये काय बाकीचं सगळं साहित्य टाकायची गरज नाही. कारण का त्या माझ्या मसाल्यामध्ये आहे ना सगळे म्हणजे 12 म्हणजे 17-18 तऱ्हेचे मसाले मी त्याच्यामध्ये वापरले. त्याच्यामुळे दुसरी पावडर कसलीच वापरायची गरज नाही. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. ते असं सगळं मिक्स करायचं. याला चांगली आहे ना उकळी यायला द्यायची. आता त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं असं. आता याला आहे ना उकळी यायला देते, आणि नंतर त्याच्यामध्ये पनीर टाकायचं. आता याला मस्त उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये हे मी पनीर टाकते. आता मी आहे ना हे गॅस फास्ट करून आहे ना हे चांगलं आटवून घेते. आता याच्यामध्ये पहिले कोथिंबीर टाकते.
याच्यावर झाकण ठेवते आणि पूर्ण आहे ना आटवून काढते आणि तुम्हाला दाखवते. आता बघते झाकण काढून सुकलंय, मस्त छान सुकलंय एकदम. आता थोडं चरचरत आहे ना, ते जरा चरचरायचं थांबायला पाहिजे, मग असं भाजी खराब नाही होत. एकदम मस्त झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. पनीर पण बघा मस्त छान फ्राय झालेत एकदम. ते बघा छान एकदम गोल्डन झालेत, एकदम ब्राऊन. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आपलं अंडी पनीर आणि त्याचं दुसरं नाव कढई पनीर हे मस्त छान झालेलं आहे. असं तुम्ही पण आणा, तुम्ही पण बनवा. नाहीतर तुम्ही घरामध्ये पण पनीर बनवू शकता आणि असं मस्तपैकी खाऊ शकता.